हॅलो नमस्कार. मी कांचन्स किचन A1 रेसिपीज मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पॅनकेक्स. पॅनकेक बनवण्यासाठी मी इथे घेतला आहे 1 कप मैदा. नंतर इथे घेतला आहे मी एका कपाला 2 ते 3 टेबलस्पून कमी थोडेसे दूध. नंतर इथे घेतला आहे मी बटर. 1 अंड लागणार आहे आपल्याला. इथे घेतली आहे मी साखर. माझी साखर इथे खूप बारीक आहे म्हणून मी ही यूज करत आहे. तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तुम्ही पिठी साखर वापरा. नंतर इथे घेतला आहे मी बेकिंग पावडर आणि आपल्याला लागणार आहे इथे व्हॅनिला इसेन्स. चला तर मग सुरू करूयात पॅनकेक बनवायला. या पातेल्यात मी 4 टेबलस्पून साधारणपणे बटर घेतले आहे, जे रूम टेम्परेचर वरचे बटर आहे. आता आपण यात अंड ऍड करणार आहोत. तर मी आता हे अंड जे फोडून मगाशी घेतलं होतं त्याच्यात टाकूयात आपण. इलेक्ट्रिक बीटरने आपल्याला हे छान फेटून घ्यायचे आहे. चला तर मग फेटून घेऊयात आपण. आता मी यात ऍड करते 4 ते 5 टेबलस्पून साखर. माझी साखर बारीक आहे. तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तुम्ही पिठी साखर वापरा. साखर ऍड करूयात आपण. मिक्स करून घेऊयात एकदा सर्व. आता आपण टाकूयात थोडा व्हॅनिला इसेन्स. आता मी यात टाकते दूध. अर्धा कप दूध आता टाकलं आहे साधारणपणे. मिक्स करून घेऊयात पुन्हा सर्व. आता मी इथे घेतली आहे ही चाळणी. याच्यात आपल्याला मैदा ऍड करायचा आहे आणि त्याच्यावरती आपण बेकिंग पावडर टाकणार आहोत आणि नंतर हे सर्व मिक्स करून याच्यात बॅटरमध्ये ऍड करणार आहोत. मैदा ऍड करते मी. पहिल्यांदा अर्धा कपच ऍड करते कारण आपण अर्धा कप दूध घेतलं आहे. 1 कप मैदा घेतलात तुम्ही तर 1 कप दूध लागतं साधारण. आता इथे मी पाव कप साधारणपणे मैदा टाकला आहे. आता आपण बेकिंग पावडर टाकणार आहोत. 1 टेबलस्पून बेकिंग पावडर आपण ऍड करणार आहोत. चला तर मग बेकिंग पावडर ऍड करूयात आपण. ही अर्धा टेबलस्पून आणि अजून थोडी. तर पाव कप मैदा, पाव कप दूध आणि पाव चमचा बेकिंग पावडर मी टाकली आहे. चाळून घेऊयात सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण. सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्स याच्यात टाकून झाले आहेत. आता आपण मिक्सिंग इलेक्ट्रिक बीटरने मिक्स करून घेऊयात पुन्हा एकदा. आपले पॅनकेक्सचे बॅटर इथे बनवून तयार झाले आहे. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला साधारण. आता इथे मी हा एक तवा घेतला आहे, ज्याला आपल्याला बटरने आधी ग्रीस करून घ्यायचे आहे. बटर लावून घेऊयात आपण छान या तव्याला आधी. पॅनकेक टाकून घेऊयात आपण. आणि तो हाताने नाही पसरवायचा, तो आपोआप पसरला पाहिजे. थोडं अजून बॅटर टाकते मी. मीडियम हीट वरती आपल्याला या पॅनकेकला दोन्ही साइड्सनी फ्लिप करून भाजून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता आपल्या पॅनकेकला छान बबल्स यायला सुरुवात झाली आहे, पण वरचा पोर्शन अजून ड्राय झालेला नाही आहे. तो थोडासा ड्राय झाला की मग आपण फ्लिप करून घेऊयात साइड. ड्राय व्हायला सुरुवात झाली आहे वरचा पोर्शन. झाला आहे ड्राय. आपण साइड फ्लिप करून घेऊयात. हे बघा किती पटकन ते हलतो आहे व्यवस्थित. साइड फ्लिप करून घेऊयात आता आपण.
आपल्या पॅनकेकला छान गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. दोन्ही साइड्सनी आपण त्याला असेच छान भाजून घेऊयात. खूपच सुरेख दिसत आहे आपला पॅनकेक. तुम्ही इथे बघू शकता आपला पॅनकेक फारच सुरेख झाला आहे. मी आता त्याची साइड फ्लिप करून घेते. हे बघा किती सुरेख झाला आहे. सगळ्या बाजूंनी त्याला छान गोल्डन ब्राऊन असा कलर आला आहे. मी आता हा एका डिश मध्ये काढून घेते आणि सर्व बाकीचे असेच करून घेते. हे बघा किती सुरेख झाला आहे आपला पॅनकेक. त्याचा कलर, त्याचा टेक्स्चर, त्याचा फ्लफ फारच अप्रतिम दिसत आहे आपला पॅनकेक. आता असेच मी बाकीचे पण करून घेते. हे बघा पॅनकेकला छान बबल्स यायला सुरुवात झाली आहे. आता वरचा पोर्शन थोडासा ड्राय झाला की आपण साइड फ्लिप करून घेऊयात. दोन्ही साइड्सनी आपल्याला छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे पॅनकेक. पोर्शन ड्राय झाला आहे. आता आपण फ्लिप करून घेऊयात साइड. हे बघा किती सुरेख गोल्डन ब्राऊन असा कलर आला आहे त्याला. आता दुसऱ्या साइडनी पण असाच मी त्याला गोल्डन ब्राऊन कलर वरती भाजून घेते. आपला दुसरा पॅनकेक सुद्धा बनवून तयार आहे. तुम्हाला दाखवते. फारच सुरेख झाला आहे. हा बघा त्याला किती सुरेख फ्लफ आला आहे आणि त्याचा कलर पण फारच अप्रतिम आला आहे. आता असाच मी बाकीचे पण बनवून घेते. पॅनकेक आपण डिश मध्ये सर्व करून घेऊया. हे बघा किती सुरेख झाला आहे आपला पॅनकेक. आता मी त्याला डेकोरेट करून घेते. त्यासाठी मी इथे घेतले आहे हनी. हे बघा हनी घेतले आहे. आपण ते डेकोरेट करूयात आता. त्याच्यावरती मी टाकते थोडी स्ट्रॉबेरी आणि टाकते थोडं बटर. नंतर थोडे बटर टाकूयात आपण. तुम्ही इथे बघू शकता आपले पॅनकेक्स फारच अप्रतिम झाले आहेत. हे बघा त्यांना किती सुरेख फ्लफ आला आहे. किती छान त्याचं टेक्स्चर, त्याचं कलर फारच सुरेख दिसत आहेत. आता मी यांना गार्निश करून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला अशाच छान छान रेसिपीज बघायला मिळतील. आपण कट करून बघूयात. त्याचा फ्लफ फारच अप्रतिम आला आहे. हे बघा किती सुरेख झाला आहे आपला पॅनकेक. आपला पॅनकेक इथे बनवून तयार आहे. फारच अप्रतिम दिसत आहे. फारच सुरेख झाला आहे चवीला तो. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा आपले पॅनकेक्स कसे झाले आहेत. पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.